तर कांद्यामध्ये आपण हे 3-4 जे इन्ग्रेडियंट टाकले ते खूप युजफुल आणि फायदेमंद आहे. तर तुम्ही हे तेल नक्की करून बघा. आता आपण हे तेल कसं केलं ते मी तुम्हाला सगळं डिटेल्स दाखवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि 15-15 दिवसानंतर तेल बनवून ठेवायचं, जेणेकरून आपल्या केसांची हेअर ग्रोथ होते, हेअर फॉल कमी होतो, अकाली केस पांढरे होण्याचे प्रमाण कमी होते. हे तेल तुम्ही मुलांना पण लावू शकता छोट्या, असं काही नाही, सर्व आयुर्वेदिक घटक आहे त्याच्यात आणि युजफुल घटक म्हणजे आपण आवळा पावडर टाकलेली आहे आणि मेथीचे दाणे आणि कडवनची हे तिन्ही घटक आणि चारही कांदा पण खूप युजफुल आहे. हे तिन्ही चारही घटक खूप आपल्या केसांसाठी फायदेमंद आहे. हे तेल किमान आपण 8 तास तरी केसांना ठेवलं पाहिजे. रात्री लावून सकाळी धुतलं तरी हरकत नाही, पण 8 दिवसातून 1 दिवस हे तेल लावायला पाहिजे. हे तेल आता मी ह्या बॉटलमध्ये तेल ओतून घेतलं होतं, तर आपण आता हे लावून बघू. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक नसेल केलं, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. तर हे तेल अप्लाय करताना आपण जवळ लावलं तर अजून जास्त फायदा होतो. हे आहे ना, हे असं कंगव्यासारखं असतं. कांद्याचं तेल बनवणार आहोत. तर आपण मार्केटमध्ये विविध कंपन्याचे विविध प्रकारचे कांद्याचे तेल बघितले आहे आणि खूप कॉस्टली पण मिळतात. तर आपण आता घरच्या घरी आणि मार्केट सारखं एकदम परफेक्ट आणि इफेक्टिव्ह असं कांद्याचं तेल घरच्या घरी बनवणार आहोत. हे सर्व इन्ग्रेडियंट इतके युजफुल आहे आणि इतके फायदेमंद आहे केसांसाठी आपल्या. तर आपण बघूया काय. आता मी हे तीन मोठे मोठे साईजचे कांदे कापून घेतलेले आहे, हे बघू शकता. आणि मेथीचे दाणे मी भिजत टाकले होते रात्रभर, हे असे भिजून घेतले. मेथीचे दाणे 3 चमचे घेतलेले आहे. 3 कांदे, मेथीचे दाणे मोठ्या चमच्यानं 3 चमचे घेतलेले आहे. आणि अर्थात तुम्हाला हे कडवनची माहिती आहे. कडवनची आपल्या केसांसाठी खूपच म्हणजे एक प्रकारचं वरदान आहे हे केसांना. युट्यूबवर कडवनचीचे फायदे किती आहे आपल्या केसांसाठी. आणि हे घेतलेलं आहे आवळा पावडर, बिलकुल ऑप्शनल आहे. असलं तर टाकायचं, नसलं तर हरकत नाही. पण तुम्ही हे 3 इन्ग्रेडियंट टाकलेच पाहिजे, तेव्हा केसांना खूप सारा याचा फायदा होतो. आणि कांद्यामध्ये ऑब्व्हियसली आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे खूप जास्त प्रमाणात फायबर आहे, सल्फर आहे. तर सल्फरमुळे आपल्या केसांना खूप जास्त फायदा होतो. तर तुम्ही हे ऑइल नक्की करून बघा. तर त्यासाठी पहिला आपल्याला हा जो कांदा आहे हा बारीक पेस्ट करून घ्यायची मिक्सरला. कांद्याची बारीक पेस्ट करायची. हे बघू शकता, अशा प्रकारे आपण कांद्याची बारीक पेस्ट केली. आणि आता आपण हे मेथीचे दाण्याची बारीक पेस्ट करायची. असे पण टाकू शकता, पण याच्यापेक्षा आपण पेस्ट केली तर जास्त फायद्याची ठरते आणि जास्त त्यातलं कंटेंट तेलामध्ये उतरतं. त्याच्यामुळे आपण ग्राइंड करून घ्यायचं, बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघू शकता किती बारीक पेस्ट केली याची. हे अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची आपण. आणि कडवनची पेस्ट नाही करायची, कडवनची आहे तशीच आपण तेलामध्ये टाकायची, कारण ती भिजत पण नाही घातली आणि त्याची हरकत नाही. पण मेथीचे दाण्याचे सर्व घटक तेलामध्ये उतरले पाहिजे. आणि मेथी आपल्या केसांसाठी खूप सारं वरदान ठरलेली आहे आणि केसांना खूप फायदेमंद आहे. तर तुम्ही मेथी प्रत्येक तेलामध्ये, कुठलंही तेल बनवत असेल तर तेलामध्ये मेथीचा उपयोग केला. आणि न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. पाण्याचा बिलकुल वापर नाही करायचा, कारण तेल मग टिकत नाही खूप जास्त दिवस. तर आपण हे साधारण 15 दिवस तेल टिकेल असं हे प्रमाण घेतलेलं आहे. आणि आपल्या केसांच्या लेंथनुसार आपण हे प्रमाण कमी जास्त करू शकतो. याचं मी घेतलेलं आहे त्याच्यात 200 ग्रॅम ऑइल. आणि गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आहे आपल्याला. आहे तुम्ही कुठल्याही प्रकारचं घेऊ शकता. कोकोनट ऑइल घेतलं तर एकदम बेटर राहील ते. पण पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे मी. तर आता आपण याच्यात टाकू ही कांद्याची पेस्ट. आणि त्याच्यासाठी आपण ही लोखंडाची कढई वापरलेली आहे. ऑब्व्हियसली लोखंडाची कढई, लोह खूप जास्त प्रमाणात मिळतं लोखंडाच्या कढईत केलं तर. आपल्या केसांसाठी लोह खूप जास्त गरजेचं आहे. तर हे बघा, आता आपण याच्यात कांद्याची पेस्ट टाकून घेऊ. गॅस एकदम छोट्या म्हणजे याच्यावरच, गॅसवरच ठेवायचं ते. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवायचा. आणि आता मेथीची पेस्ट टाकून घेऊ अशी. आणि कडवनची घेतलेली आहे ती टाकू आपण 2 चमचे. हे बघा,
आणि याला आता मिक्स करू. आवळा पावडर आपल्याला नंतर टाकायची आहे. हे सर्व चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत एकदम मंद गॅसवर याला चांगलं होऊ द्यायचं. कारण की मंद गॅसवर होऊ दिलं की त्याचे सगळे घटक तेलामध्ये चांगल्या प्रकारे उतरतात. हाय फ्लेम केली की सगळं जळून त्याचे घटक पण जळून मरतात त्याच्यामुळं, आणि कमी प्रमाणात उतरतात त्याचे घटक. त्याच्यामुळं लो फ्लेमवर ठेवायचं. हे सगळं मंद याच्यावर. तर अशा प्रकारे सर्व हे मिक्स करून घ्यायचं असं. अशा पद्धतीने हे सर्व आपण मिश्रण मिक्स करून घेऊ आणि याला बारीक मंद आचेवर 10 ते 15 मिनिटं ब्राउनिश कलर येईपर्यंत याला होऊ देऊ. हे बघू शकता याचा कलर आता पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यात आवळा पावडर टाकून घेऊ. ह्या अशा पद्धतीने आवळा पावडर टाकू आणि याला पुन्हा आपण मिक्स करून घेऊ आणि परत याला 5 मिनिट ठेवून देऊ. आवळा पावडर टाकल्यानंतर म्हणजे चांगलं तेलामध्ये त्याचे सर्व घटक उतरतील आणि आपल्याला जेणेकरून आपल्या तेलाला खूप जास्त फायदेमंद होईल आपलं तेल. तर हे बघा सगळं आवळा पावडर टाकला, आता ब्राउनिश कलर आला चांगला ना. आता आपण गॅस पूर्णपणे बंद करू. तर आपलं अशा प्रकारे तेल आपलं आता थंड झालेलं आहे. तर आपण आता गाळून घेऊ गाळणीनं. आपण कपड्यानं गाळलं तरी हरकत नाही, पण कपड्यानं वस्त्रगाळ केली की हे आपण त्याच्यात आवळा पावडर टाकलेले आहे त्याचे बारीक पार्टिकल्स आपल्या तेलामध्ये उतरतील कपड्यामुळं, आणि याच्यात पण उतरायले, पण हे डबल लेअरची चाळणी असल्यामुळं याच्यात थोडेफार प्रमाणात उतरायले. तर आपण अशा प्रकारे आपण पूर्ण तेल आता गाळून घेऊया आपल्याच गाळणीनं. तर आपण सर्व तेल गाळून घेतलं. तर अशा पद्धतीने आपलं तेल बनून झालेलं आहे. तर तेलाला कलर वगैरे किती छान आला. सर्व इन्ग्रेडियंट त्या तेलामध्ये उतरलेले आहे. तर तुम्ही असं तेल जरूर घरच्या घरी करून बघा. कॉस्टली तेल विकत घेईपर्यंत हे तेल आपण घरीच करून बघू. तर मला नक्कीच लाईक आणि शेअर कमेंट करून सांगा हे तेल कसं बनलेलं आहे. सर्व व्हिडिओ जरूर बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कुठं काय टाकायचं आणि काय नाही.